नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत असा खमंग ढोकळा. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. इथं ढोकळा जो आहे तो आपला बनून तयार झालेला आहे. अतिशय सुरेख असा कलरसुद्धा आलेला तर आहेच, पण त्याचबरोबर जाळीदार मऊ आणि लुसलुशीत असा आपला ढोकळा जो आहे तो बनून तयार झालेला आहे. जाळी तर अतिशय सुरेख पडलेली आहे, मग तुमचा ढोकळा फुगत नाही, जाळी पडत नाही किंवा लाल होतो. मग या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे आणि हे बेसनपीठ जे आहे ते मी चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. आता एक वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे आपण. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा मी इथं सायट्रिक ॲसिड यामध्ये घातलेला आहे. सायट्रिक ॲसिडऐवजी तुम्ही दहीसुद्धा इथं वापरू शकता. आणि आता आपण हे सर्व जिन्न जे आहे पिठामध्ये मिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर पाणी घालून आपल्याला हे मिश्रण जे आहे ढोकळ्यासाठी ते तयार करायचं आहे. आता पाणी एकदम न घालता थोडं थोडं असं पाणी घातलेलं आहे आपण. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला ढोकळ्याला कलर छान येण्यासाठी आपण यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालतो आहे. आणि हळद घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे, त्यासाठी आपण पाणी घालूया आणि आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आणि आता हे पहा, आपल्याला हे मिश्रण जे आहे ते जवळजवळ एकसारखं आणि एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा जो आहे तो मऊ आणि जाळीदार होणार आहे. कंटिन्युअसली आपल्याला हे मिश्रण जे आहे ते 7 ते 8 मिनटं आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता फेटल्यानंतर यामध्ये आपल्याला इनो घालायचं आहे. इथं लेमन फ्लेवरचा मी इनो 1/2 चमचा घेतलेला आहे. इनोऐवजी तुम्ही सोडा, बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्ही ढोकळा बनवताना जर हळद घालत असाल तर त्यामध्ये इनोचा वापर करा, आणि जर तुम्ही बेकिंग सोडा घालणार असाल तर हळद जर घातली तर ढोकळा हा लालसर होतो. आता इथं मी हळद टाकलेली आहे, त्यामुळे इथं मी इनोचा वापर केलेला आहे. आता इथं टीनला मी तेल लावून हे मिश्रण हा टीनमध्ये घालून घेतलेलं आहे. 1-3 मिनट टॅप करूया आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण ढोकळा जो आहे तो स्टीम करून घ्यायचा आहे 20 मिनटासाठी, आणि 20 मिनटं झाल्यानंतर आपण हा काढून घ्यायचा आहे. आता त्यानंतर ढोकळा होईपर्यंत आपण आता ही फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी आपण 2 मोठे चमचे तेल घेतलं होतं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये 8 ते 9 कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घालून चांगली फोडणी, कडकडीत अशी फोडणी तयार करून घ्यायची. आणि नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1/2 चमचा साखर. आपण हे गोड पाणी आपलं तयार झालेलं आहे आणि ही 20 मिनटानंतर आपण हे झाकण काढून पाहायचं आहे. मस्त असा आपला ढोकळा जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण हा ढोकळा जो आहे तो थंड करून घेतलेला आहे. आता आपण ह्या टीनमधनं हा ढोकळा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. हे पहा, अतिशय मस्त असा फुललेला आहे आपला हा ढोकळा. आणि आता आपण हा टीनमधून बाहेर काढून घेऊया. तुम्ही इथं पाहू शकता किती मस्त अशी याला जाळी पडलेली आहे. हे पहा, अतिशय सुरेख असा कलरसुद्धा याला आलेला आहे. आता आपण हे फोडणीचं पाणी जे आहे ते आता आपण यावर घालून घ्यायचं आहे. ह्या तळलेल्या मिरच्या ह्या माझ्याकडे अगोदरच होत्या, त्यामुळं मी फोडणीमध्ये ह्या मिरच्या ज्या नाहीत घातलेल्या आहेत. आणि नंतर आपण आता ही फोडणी जी आहे ती आता ढोकळ्यावर पसरवून घेतलेली आहे. आणि आता हा ढोकळा जो आहे तो आपण छान असा हे कापून घेऊया. हे पहा, इथं तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला ढोकळा जो आहे तो बनून तयार झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता जाळी अतिशय सुरेख अशी पडलेली आहे. ढोकळा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होण्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे त्या पिठाला जास्त वेळ फेटणं. 1-7 ते 8 तुम्ही जर ह्या पिठाला फेटलं तर तुमचासुद्धा ढोकळा अतिशय मस्त स्पॉन्जी होईल.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.